नगर न्यूज 24 प्रतिबिंब जनमानसांचे। छत्रपती शिवाजी महाराजांच्या छायाचित्रांचा अवमान केल्याप्रकरणी अखेर मनपाच्या कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल। शिवसेना भाजप आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या शिष्टमंडळाची पोलीस स्टेशनमध्ये धाव। शहरात होणाऱ्या सभेच्या अनुषंगाने प्रोफेसर चौकात लावण्यात आलेले होर्डिंग काढताना छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्याभिषेकाचे छायाचित्र असलेल्या बॅनरचा अवमान करणाऱ्या महापालिकेच्या त्या कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई होण्यासाठी शिवसेना भाजप आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या शिष्टमंडळाने शुक्रवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी तोफखाना पोलीस स्टेशन येथे ठाण मांडले होते। तर शिवप्रेमींच्या धार्मिक भावना दुखावल्या म्हणून दुपारी महापालिकेच्या कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला। शिष्टमंडळाने सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन रणदिवे यांच्याशी सदर प्रकरणाची चर्चा करून भावना दुखावल्या म्हणून तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी केली। यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, शिवसेनेचे शहर प्रमुख दिलीप सातपुते, बजरंग दलाचे कुणाल भंडारी, बंटी डापसे, योगेश गलांडे, आकाश कातोरे, महेश लोंढे, अनिकेत कराळे, काका शेळके, आनंद शेळके, अनिल ढवण आदी उपस्थित होते। महापालिकेचे कर्मचारी सागर जपकर यांच्यावर कुणाल भंडारी यांच्या फिर्यादीवरून शिवप्रेमींच्या धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आलाय। छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक दिनानिमित्त एक रात्र गडावर हे कार्यक्रम पावसाळ विरोधी या हायस्कूलमध्ये घेण्यात येणारं जे काही कार्यक्रमाचं जाहिरातीचं फलक होतं ते आम्ही काल प्रोफेसर चौकात या ठिकाणी लावलेलं असताना सायंकाळी 7:30 वाजता महापालिकेच्या प्रशासनानं सर्व पथक घेऊन ते काढलं आणि ते जमिनीवर टाकून त्या ठिकाणी एक जपकर नावाचा कर्मचारी त्याच्यावर उभा राहून तो त्या ठिकाणी सगळे उभे होते। त्याला त्या ठिकाणी आमचं कार्यकर्त्यांनी त्यांना सांगितलं की बाबा हे महाराजांच्या फोटोवर तू कसं काय उभं राहिली, तर ते जाणून बुजून उभं राहून सुद्धा ते म्हणतं की मला मी पाहिलं नाही आणि त्यांनी त्या फोटोची विटंबना केली। सायंकाळी 7:30 वाजता पालिका प्रशासनाला एवढ्या तत्परतेनं महाराजांच्या कार्यक्रमाचे बोर्ड काढण्यासाठी या ठिकाणी एवढी गरज पडते। आम्ही वारंवार महापालिकेला शहरातील अतिक्रमण संदर्भात आम्ही आंदोलनं केली, बाजारपेठ बंद राहिली, या अतिक्रमण धारकांकडनं व्यापाऱ्यांवर हल्ले झाले, त्या ठिकाणी पालिका प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला कायदा सुव्यवस्था तर दिसतं आणि छत्रपतींच्या कार्यक्रमाचे बॅनर काढायला त्यांना कुठल्याही प्रकारचं वावगं वाटत नाही आणि ते बिंदासपणे ती कारवाई करतात। या प्रकारे त्या जपकरच्या विरोधात आम्ही या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे व त्याच्यावरती कारवाई झाली नाही, त्याला जर निलंबन केलं नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन उभा करू, त्या ठिकाणी आम्ही इशारा देतो। नगर शहरामध्ये अशा प्रकारचे अनाधिकृत अशा प्रकारचे अनेक फ्लेक्स नगर शहरामध्ये लागले असताना देखील त्याच्याकडे दुर्लक्ष करून रात्रीच्या वेळेस म्हणजे इतर वेळी ज्यावेळेस अतिक्रमण काढायचं असतं त्यावेळेस त्यांना पोलीस फोर्सची गरज वाटत असती, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या जो राज्याभिषेक सोहळा जो आहे त्या निमित्तानं आम्ही जर बोर्ड लावले असती तर त्याची परवानगीचे देखील आम्ही त्या निमित्तानं घेणार होतो, परंतु इतक्या तत्परतेनं कारवाई करण्याचं कारण काय आणि कोणाच्या सांगण्यावरून हे केलं आणि कशाबद्दल केलं याचा खुलासा कुठेतरी पालिकेने केला पाहिजे। आणि हे सर्व करत असताना जे आयोजक असतात संयोजक असतात त्यांना किमान तुम्ही नोटीस द्या, त्यांना विचारा की तुम्ही असे असे बोर्ड लावलेले आहेत आणि हे बोर्ड लावले तर तुम्ही काढून घ्या, अन्यथा महापालिकेत अशा प्रकारे कारवाई करी। परंतु अशी कुठल्याही प्रकारची नैसर्गिक किंवा सामाजिक जी आपली जी धोरणं असतात ती सुद्धा त्यांनी अंमलात आणलेली नाही आणि म्हणून माझं एक प्रशासनाला एक विचारणं आहे, नगर शहरामध्ये जेवढे अनाधिकृत अशा प्रकारचे जे बोर्ड असतील जे होर्डिंग असतील त्याची सर्वांची चौकशी करावी आणि ते जाहीर करावं, तरच आम्ही म्हणू की तुम्ही निपक्षपातीपणानं ह्या गोष्टी करता। काय नंतर प्रकरण होतं आणि काय गुन्हा दाखल केला? छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेकानिमित्त नगर शहरामध्ये तेलंगणाचे आमदार टी राजा यांची सभा आयोजित केलेली आहे, ती 16 तारखेची सभा आयोजित केलेली आहे, त्याचे पोस्टर नगर शहरामध्ये विविध ठिकाणी प्रसिद्धीसाठी लावण्यात आलेले होते। महापालिकेचे कर्मचारी व महापालिकेचं अतिक्रमण विभागाचं पथक
काल प्रोफेसर चौकात त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणचे फ्लेक्स काढले आणि त्या फ्लेक्स काढून त्या फ्लेक्सवर पाय देऊन उभा राहून जिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा फोटो होता त्याच्यावर उभा राहून त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या फोटोची विटंबना केली, त्याबद्दल आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला आता गुन्हा दाखल केलेला आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, नगर न्यूज 24, अहमदनगर. नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.